संग्रामपूर तालुक्यातील मध्यवर्ती आणि तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या वरवट बकाल हे तालुक्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळखले जाते। या गावात शेतकऱ्यांचा धान्य बाजार, मुलांच्या शिक्षणाकरिता 4 ते 5 कॉलेज, वैद्यकीय ग्रामीण रुग्णालय जवळच दर शनिवारी गुरांचा बाजार म्हणून बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे। याच गावापासून शासनाला आणि ग्रामपंचायतला मोठा कर स्वरूपात पैसा मिळतो, परंतु गावाच्या मुख्य प्रवेशद्वार नेहमीच पाऊस पडला की त्याला तलावाचे स्वरूप प्राप्त होते। त्या तलावाचे पाणी गावातील लोकांच्या घरात सुद्धा शिरते। त्या पाण्यातून शाळेचे मुलामुली आणि ग्रामस्थ ये जा करतात। त्या पाण्यावर मच्छर आणि जंतू निर्माण होतात, त्यामुळे तेथील वस्ती आणि दवाखान्यातील पेशंट यांना रोगराई होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे। सदर बाब वरवट बकाल येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत आणि प्रशासनाला वेळोवेळी सांगूनही ग्रामपंचायत आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करून तेथील ग्रामस्थांच्या जीवाशी खेळत आहे। तर याकडे लक्ष देऊन ही बाब गांभीर्याने घ्यावं अशी परिसरातील जनतेची मागणी आहे। नमस्कार, आम्ही वरवट बकाल येथील रहिवासी असून वार्ड क्रमांक 4 या इथले या रस्त्याची अशी दयनीय अवस्था आहे आणि शासनाला ग्रामपंचायतला आम्ही प्रत्येक वेळी वेळोवेळी निवेदन दिले आहेत या रस्त्याबाबत, तरीही या रस्त्याची अजूनही दखल घेण्यात आलेली नाही आहे आणि प्रशासनाला पण आम्ही सांगितलेलं आहे, पण अजूनही या रस्त्याची दयनीय अवस्था आहे आणि गुरंढोरं मुलं या रस्त्याने जात असतानाही या मुलांची अशी अवस्था आहे, पूर्ण शाळेचे मुलं जातात, अपंग लोक आहेत, तरीही या रस्त्याची अशी दयनीय अवस्था आहे, आमच्या आरोग्याला धोका आहे। हा जर रस्ता झाला नाही तर पुढे आंदोलन आम्ही या पाण्यात करू। ओढ बकालमध्ये वार्ड क्रमांक कुठला आहे? 4। इथं सदस्य किती आहेत? 3 आहेत सदस्य। कोणते कोणते सदस्य आहेत? मानंद रुंदुडे, निरंजन इंगळे, रेणुका पवार। याबाबत तुम्ही ग्रामपंचायतला कळवलं नाही का? कळवलं आहे, वारंवार सूचना दिल्या आहे, लेखी तोंडी ह्या सर्वच प्रकारच्या सूचना दिलेल्या असून तरीही व्यवस्था ही व्यवस्थित नाही आहे, आमच्या आरोग्यास हानिकारक आहे आणि वारंवार सूचना देऊनही हे वारंवार दुर्लक्ष करीत आहेत। साठलेल्या पाण्याची विल्हेवाट लावणे, गावातील शाळेसाठी विद्यार्थी या रस्त्याने जातात, हा एकमेव रस्ता आहे का? हा एकमेव रस्ता आहे आणि पूर्ण गावाचा, शाळेच्या, विहिरांचा, गुराढोरांचा, शेतकऱ्यांचा, रहदारीचा हा नेहमीचा रस्ता आहे। तरी या रस्त्याची कोणीही विल्हेवाट लावत नाही आहे, कोणी आमची समस्येचं निवारण करत नाही आहे आणि एकही सदस्य आमच्या आजपर्यंत पाहायला येऊन गेलेला नाही आहे। या पोलची विल्हेवाट करायला लावली पण हे पोल पण आमच्या घरामध्ये। आम्ही वार्ड नंबर वरवट बकाल येथील रहिवासी असून वार्ड नंबर 4 मधील रहिवासी आहोत। येथे वारंवार ग्रामपंचायत प्रशासनाला कर्मचारी यांना माहिती दिली, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केले। तसे सदस्य जे आहेत, सदस्य अजिबात लक्ष देत नाही या पाण्यामुळे। इकडे नाल्याचं पाण्याचं आरोग्य, हा आरोग्य आरोग्य धोक्यात आहे आमचं। हे पाणी पा किती आहे याच्यामुळे एकही मेंबर इथं आला नाही, काहीच नाही करून आला। आता आम्ही आज सकाळी फोन लावला मेंबरले, पण तरी आले नाहीत। किती सदस्य या वार्डामध्ये? या वार्डामध्ये 3 सदस्य, 3 सदस्य आहेत। कोण कोण? एक रोंदोळे आहे मॅडम, नाव सांगणार ना, नंदा रोंदोळे, निरंजन इंगळे, निरंजन इंगळे, ते बाई कोण आहे पवार, रेणुका पवार, रेणुका पवार। त्यांना तुम्ही वेळोवेळी तक्रार केल्या त्याबद्दल कधी इथं आले नाहीत का? इथं काहीच म्हणजे काही भरतीची व्यवस्था नाही, काही नाही, या नालेची आणि इथून हे नाली जे बांधली वार्ड नंबर 4 मध्ये, याच्यामध्ये हे पूर्ण पाणी अडून राहिलं, ते वरच्या वर बांधलेली। हां, तर त्याची काही व्यवस्था करा, काही करा, पण हे पाण्याची आरोग्य आमचं। महान्यूज 7 करिता सचिन पाटील, शेगाव, बुलढाणा।